अधिकारी आणि उपस्थित सर्व आदर्श शेतकरी बंधू, प्रत्येक वर्षी जिल्ह्यामध्ये कृषी महोत्सव हे घेण्यात यावा आणि ह्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना शासनाचा शेतीमधील आणि शेतीपूरक असलेल्या सर्व योजनांचा आणि शेतीमध्ये होत असलेलं तंत्रज्ञान सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचावा आणि शेतकऱ्यांचा उत्पन्नामध्ये दुप्पट कशा पद्धतीने करता येईल आणि त्याचा उन्नती कशा पद्धतीने करता येईल या कृषी महोत्सवाचा उद्देश आहे. आणि या कृषी महोत्सव हे पाच दिवसपर्यंत चालणार आहेत आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांनी उत्पादन केलेल्या काही वस्तूंच्या या ठिकाणी विक्री असणार आहे आणि शासनाच्या विविध योजनामधलं जे योजनाचा शेतकऱ्यांपर्यंत कशा पद्धतीने फायदा घेण्यात यावा आणि आपण प्रत्येक योजनाचा त्या ठिकाणी इफेक्टिव्ह म्हणजे त्या योजना आपल्याला कशा लागू होतील, त्या योजना कशा पद्धतीने फायदा घेण्यात येतील असे आपण ह्या पाच दिवसामध्ये जे विविध वक्त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करणार आहे. आणि मी सन्माननीय पालकमंत्र्यांना सांगू इच्छितो की सर वर्षापासून मी या ठिकाणी रुजू झाल्यापासून ज्यावेळेला माझ्या समोर प्रत्येक 15 दिवसाच्या निमित्ताने जे शेतकरी आत्महत्याचं मी आढावा बैठक घेण्यात येतो की मी ते त्यामध्ये ते विशिष्ट पद्धतीने आम्ही त्यांना एक प्रश्न विचारतो की शासनाचा किती योजनांचा आपण फायदा घेतलेला आहे किंवा त्यांना शासनापर्यंत पोहोचलेला आहे. परंतु दुर्दैवाने आपल्याला मला सांगावा वाटतो की भरपूर वेळा ते प्रशासनाचा उणीव म्हणा किंवा शेतकऱ्यांचा त्यांना समजदारी नसेल म्हणा या दोन्हीचा कुठल्या तरी सांगड आपण घालता आलं नाही. म्हणून असे कृषी महोत्सव घेणे फार गरजेचं वाटतं ज्याने जेणेकरून आपण शेतकऱ्यांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचायचं आणि शेतकऱ्यांना त्या योजनांचा माहिती घ्यायचं. कारण प्रत्येक दुर्दैवाने जे झालेलं आहे शेतकरी आत्महत्यामध्ये शासनाचा भरपूर योजनापासून ते वंचित राहिलेलं असतात. त्यामुळे ह्या योजनाच्या माध्यमातून ह्या महोत्सवाच्या माध्यमातून जरी हे 5 दिवसाचे असेल परंतु वर्षभर प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा त्यांना पात्र असलेल्या योजनाचा त्यांनी सर्व योजना जर अंमलबजावणी जर केल्या आपण फक्त शेतीवरच अवलंबून जर असेल मग शेती करणे कठीण आहे. परंतु शेती आणि शेतीपूरक व्यवसाय आपण जर आपण करत गेलो मग नक्कीच अशा दुर्दैवाची पाळी आपल्या या शेतकऱ्यांवर अजिबात कधीही येणार नाही असे मला खात्री आहे. त्यामुळे शासनाच्या भरपूर योजना आहेत परंतु त्या योजनांचा आपण कशा पद्धतीने फायदा घ्यायचा की अलीकडे कुठलाही योजना असेल की मागेल त्याला शेततळे असेल, ठिबक सिंचन असेल किंवा शेतकऱ्यांच्या भरपूर योजनांचा अशा पद्धतीचा रचना व्हायचा की शेतकऱ्यांनी त्यांचा अर्ज घेऊन कार्यालयाचा चक्कर मारायची. तर आता आपण शासनामध्ये जे काही सुधारणा केलेल्या आहेत शेतकऱ्यांनी त्यांचा गावात त्या घरात बसून जर अर्ज केलं मग त्या अर्जाचा पाठपुरावा करण्याचा काम हा शासकीय अधिकाऱ्यांचा काम असणार आहे. ज्यामुळे जर उद्या तुम्ही मागेल त्याला शेतकऱ्यामध्ये जर एखादा अर्ज तुम्ही भरला तुमच्या पाठीमागे अधिकारी फिरणार. आता यापूर्वी कसे ते अधिकाऱ्याच्या पाठीमागे शेतकरी फिरायचा या दुर्दैवाची पाळी शासनांनी ते बंद करून टाकून ते तुम्ही अर्ज करा घरी बसून ते मग त्या घरी बसून केलेला अर्ज किंवा तुमच्या गावात बसून केलेला अर्ज शासनाच्या अधिकाऱ्यांना कालमर्यादामध्ये त्याला परिपूर्ण करण्याचा ते शासनाच्या शेतीमधले योजना आहे अलीकडे. आणि सर ज्यावेळेला माननीय पंतप्रधानांच्या ज्यावेळेला डिजिटल इंडिया स्वप्न जर पूर्ण झाला प्रत्येक गावामध्ये ऑप्टिकल फायबर कनेक्टिव्हिटी पोहोचल्यानंतर शेतकऱ्यांकडे आता हळूहळू फोन यायला लागला आणि त्या फोनमध्ये स्मार्टफोन यायला लागला. येणाऱ्या कालावधीमध्ये मोबाईल ॲपच्या माध्यमातून ही तुमच्या शासकीय योजनांचा माहिती असेल, फायदा असेल आणि त्या तुम्ही या योजनांचा कशा पद्धतीने ते तुम्ही घेऊ शकता या सर्व येणाऱ्या कालावधीमध्ये भरपूर बदल घडणार आहे. आणि या सर्व तंत्रज्ञानप्रमाणे जर आपण बदललं नाहो तर मग आपणच पाठीमागं राहिलो मग त्या शासनाला प्रशासनाला दोष देणे आपल्या माध्यमातून कठीण होईल असं मला वाटतं. परंतु जिल्हा प्रशासनाच्या प्रमुख या नात्याने मी या मंचावरून मला एवढंच सांगायची की तुमच्या कुठलाही समस्या असेल तर आपण प्रत्येक तालुक्यामध्ये ते आपण समाधान शिबिर आणि त्यांचं
जे पत्र आहे ते घेऊन आपण कालमर्यादेमध्ये त्यांच्या समस्या, त्याच्या शेतप्रश्न, शेतरस्ताचे प्रश्न असेल, त्याच्या ठिबकाचे अनुदान असेल, कर्जमाफीचा कुठलाही प्रश्न असेल, ते सर्व योजनांचा त्यांना कशा पद्धतीने 100% त्यांनापर्यंत पोहोचण्याचा जिल्हा प्रशासनाचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आमचं काही उणीव असेल नक्कीच, परंतु त्याचा सुधारणा, ते सारखं आम्ही सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही परत एकदा कृषी महोत्सवमध्ये आलेल्या सर्व शेतकरी बंधू बंधूंना स्वागत करतो, आणि विशिष्ट करून ज्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर जे मानाचा तुरा आहे, ते जे पगडी बांधलेलं आहेत आपण, ते मला माझ्या इच्छा आहेत की ते पगडी फक्त काही लोकांच्या पुरतं मर्यादित न राहता प्रत्येक शेतकऱ्यांच्या डोक्यावर हा आदर्श कशा पद्धतीने होतील ते सर्व मिळून प्रयत्न करूया. आणि परत एकदा मी सर्व आयोजकांना आणि कृषी महोत्सवामध्ये आलेल्या सर्व लोकांना स्वागत करून माझे 2 शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.